वाचवा वाचवा, घरी जायचंय घरी जायचंय. ट्रेन नाही का? माझी सासू, माझी आई ना. हे आमचे सर्व सासूरवाड आलेले आहे, म्हणजे सासूरला वाड असं आहे ते. नमस्ते सर्वांना. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आपले पाहुणे झोपलेले आहेत. हॉलमध्ये 3 माणसं झोपलेली आहेत आणि आमच्या पाठच्या रूममध्ये 3 माणसं झोपलेली आणि आम्ही दोघं, टोटल 8 माणसं. आता वाजलेली 8. मी आंघोळ करून घेतलेली आहे. मी जरा झाडांना पाणी घालतो आहे आणि काजल आंघोळीला गेली आहे. आता माणसं जशी उठतील तशी आंघोळ करतील. आज आमचे 3ही आंघोळीचे रूम यूज होणार आहेत. काजल काजल हां कर कर बघू. हे आपण ह्याच्यात ठेवूया, म्हणजे इकडे पण कोणाला आंघोळ करायची असेल तर करू शकतो. एक हे आहे, इकडे एक साबण ठेवतो, म्हणजे कसं आंघोळ करू शकतो लोक. आणि याला पण पाणी आहे बघा, आणि शॉवरसुद्धा आहे. सर्व माणसं कशी ट्रॅव्हलिंग करून दमलेली आहेत बघू, म्हणून आपण ते जेव्हा उठतो तेव्हा उठूया. तोपर्यंत आपण बघूया ते काय सर्व व्यवस्थित आहे ना. बघा हा रूम खाली आहे, या रूममध्ये आपली माणसं झोपलेली 3. इकडे 2 साबण 2 आंघोळीच्या ह्याच्यात ठेवले आपण. आपल्याला पाणी एवढं आहे, एवढं हाफ पाणी आहे, ती पूर्ण भरलेली आहे. हा पाणी मी वरती चढवतो. इथे कशी माणसं वाढलीत ना, मग फक्त लक्ष ठेवायला पाहिजे तर ते पाण्याचं. पाणी इकडे माझ्या हिशोबाने फक्त 5 माणसं, दिवसाला 5 माणसं राहू शकतात एवढं पाणी आहे इकडे. आणि तुम्ही जे आम्हाला सांगत होतात की बोरवेल मारा, बोरवेल, तर मला एक सांगायचं आहे, इकडे बोरवेल आता तर आपण राहत नाही. पहिली गोष्ट, माणसं असेल तर बोरवेल मारायला काही प्रॉब्लेम नाही. तिसरं रिझन, बोरवेल मारायचं म्हणजे इकडे बोरवेल मारायचा खर्च येतो
1,70,000पर्यंत, म्हणजे खूप खर्च आहे. आता सध्या कोण नाही एवढं खर्च करणं मला वाटत नाही की आत्ता सध्या करायला हवं, नंतर बघूया करायला झालं तर करूया. पण 1,70,000 खूप मोठी अमाऊंट आहे. 50-60,000 असे तर केलं असतं, पण 1,70,000 म्हणजे बजेटच्या डबल ट्रिपल जाते. मग सध्या आम्ही बोरवेल पण नाही करणार आणि इकडे विहीर नको, कारण जास्त जागा जाते आणि काला दगड खाली मिळतो म्हणून पाणी पण नाही येत. नंतर बघूया आपण थोडं थोडं करत. आणि पाणी कमीच पडलं तर टँकर वापरायचं आपला. आता पाणी वरती सोडतो, पंप लावतो. इकडे तुम्ही बघा पाणी किती आहे आपला, अर्धा ड्रम आहे. ओके. आणि हा पाईप आपण हा आपल्या ग्रामपंचायतीचा पाणीचा पाईप जो बघा अर्धवट ठेवलेला आहे आणि त्यात उलट्या पाईपातून दुसऱ्या पाईपातून पाणी वरती जातं. आणि इकडे बघा एक गुलाबसुद्धा येत आहे, दिसतोय तुम्हाला? अरे वा रे वा, राईट टाईमावर आलेला आहे. ही कोण उठली आहे? माझी बायको उठली आहे. आणि आमच्या घरी कोण आले आहे? आमचे सासरवाड आले आहे. तर झोपू द्या सगळे. आणि एक सांगतो, मला पण कोणाच्या घरी गेलं उठवलेलं आवडत नाही. झोपा जेवढा झोपायला आहे ना, 10ला उठा आरामात. बायको काय करते? चाय बनवते. चाय? चहामध्ये आलं. आणि आपण चहामध्ये काय काय टाकायचं? गरम मसाल्यामधलं काय काय टाकायचं? लवंग आणि थोडीशी दालचिनी आणि काय असं लवंग दालचिनी आलं टाकलं ना की चहा ना कशी एकदम मस्त होतं. आणि मला एक सजेशन आहे कोकण रेल्वेवाल्यांना, की 10 रुपयाची चहा देतात, एवढीशी तर देतात आणि त्याच्यात पण तुमची चहा म्हणजे इकडे ना सर्वच रेल्वेमध्ये जरा टाकत गरम मसाले. किती रुपयाचे? 10-15 रुपयाचे गरम मसाले येतात. तुम्ही 200 रुपये कम होता एका फेटलीमध्ये टाकू शकतात ना. मग जरा कसं आवडतं आपल्याला पियायला पण, माणूस अजून पिईल पण. मग आलं टाकलेलं आहे आणि सगळं चहा बनवतो. दूध बीत आहे का? गरम होतं. अर्धा लिटर आहे ना. आणि आपण कालच 1 लिटर आणलं होतं ना. हे पाहुण्यांसाठी ठेवलेली आहे पाणी, दूध, ताक, सर्व आयटम. आणि काजल, काल आईस्क्रीम संपला का आहे? एक संपला. काल कशी माणसं सर्व दमलेली होती म्हणून आम्ही दाखवली नाही है ना. आणि आईस्क्रीम एक संपला, एक आहे. एक अर्धा आहे तो अंजीरचा. 1.5 संपला. क्या बात आहे. बॉल आलेला आहे, बॅडमिंटन रॅकेट, कॉक, ही शिवडी. नमस्ते सर्वांना. सकाळचे 10 वाजले तेव्हा. सकाळचे 10 वाजलेत आणि इथे मी चाय पण केली आहे. तुम्हाला मगाशी दाखवलेलं ना. आपली चाय पण रेडी. आणि मी आता ह्यांच्यासाठी उपमा बनवते. तो लास्ट टाईम शेवयाचा उपमा तुम्ही बघितलाच असेल. हा बघा, शेवयाचा उपमा त्यांना पुन्हा हवा आहे, तर मी त्यांना शेवयाचा उपमा बनवते. आणि एक साईडला धनाजिऱ्याचं पाणी ठेवलं आहे. हे बघा, धनाजिऱ्याचं पाणी पण ठेवलं आहे. आता हे शेवयाचा उपमा खातील तोपर्यंत नंतर मी वेगळं नाश्ता बनवणार आहे सगळ्यांसाठी. आता सगळे दमलेत आणि झोपलेत.
आणि मी तुमच्याशी हळू का बोलते तर सगळे हॉलमध्ये झोपलेत, आवाज जाईल म्हणून. ठीक आहे, तर आता मी शेवयाचा उपमा बनवते. आपण इथे कांदा आणि मिरची चिरून घेतलेली आहे. झाली का झोप? हो हो. गुड मॉर्निंग. मम्मी आणि पूजा झोपलेत. काय करताय? आपलं काय सांग, आपलं रोजचं काम चालू आहे इकडे. काम करताय? तुमचा उपमा आणते मी 5 मिनिटात. आता इथे आमच्या घरी फोडणीचा भात बनतोय, तर इकडे त्यामध्ये आपण काय काय टाकलं पूजा? राई, जिरा, मिरची आणि लसूण हे जे पहिलं आपण फ्राय करून घ्यायचं ना सर्व. हे फ्राय झाल्यानंतर कांदे. हो, इथे आपण लसूण झाला पाहिजे, लालसर झाला पाहिजे ना जरा. आमच्याकडे आपण 4 कांदे कापलेले आहेत. बाकी आपण सर्व रिक्वायर्ड मसाले घेतले आणि हा आपला इकडे भात. काव्या इथे कांदा आणि मीठ टाकला ना. नमस्ते सर्वांना. गाडीमध्ये आता मी 3 दिवसांनी बसलेलो आहे. आता आम्ही चौघं म्हणजे कोण? काजल, मी, पूजा आणि अविनाश, म्हणजे काजलची बहीण आणि आमची साडू. हे आम्ही चाललो आहे रेल्वे स्टेशनला जरा तिकीट बुकिंग विचारायला आणि मच्छी बिच्छी घ्यायला. थोडी मच्छी चिकन खातील ना सर्व, आलेत आपल्या घरी. तर चला गाडी काढूया, ते बसतील आता येऊन. गाडी बरोबर घराच्या समोर लावली बघा. खूप दिवसांनी आपलं घर भरलेलं आहे. याच्या अगोदर कसं तेव्हा हळदी कुंकू केलं होतं मम्मी आणि सर्व पाहुणे होते, सर्व रिलेटिव्स होते, तेव्हा सर्व एवढी घर भरलं होतं. काजल चल, नंतर करते घरातलं काम. पण एक गोष्ट चांगली झाली, पार्टी रूम असल्यामुळे कसं पाठीही माणसं झोपलीत, तीही माणसं राहू शकतात. टोटल कॅपॅसिटी मला एकदा बघायची की आपल्या पूर्ण घराची टोटल कॅपॅसिटी किती आहे. कार पण आपल्याला खूप उपयोगी पडली. पूजा ये, तापली गाडी पडतो. लॉक झाले सर्व, लावायला लॉक कर पूजा. पहिला रेल्वे स्टेशन पण हाय पण आहे ना इथे, गेट नाही बंद केला. गरम होत आहे ना. संध्याकाळी आपण फिरायला जाणार आहे ना. तुम्ही मला म्हणाल तसं आपण कसंही कधीही फिरू शकतो. फिरण्यासाठी बुक करू ना कधी पण. आताच कर. हा, तुम्हाला मोठी गाडी आहे ना, ती मला 15 मिनिटात कॉल करणार आहे. दुपारचे 11 वाजलेत आणि आता मी, माझे जिजू आणि हे आता बाहेर पडलोय जरा. माझ्या बहिणीला मच्छी खायची म्हणून मार्केटमध्ये जरा जातोय, चिकन आणि फिश वगैरे आणायचं आहे. आणि हे कसं आता उद्या चाललेत ना, तर आम्ही रेल्वे स्टेशनला आलो आहे रत्नागिरीच्या इन्क्वायरी करायला की उद्याची तिकीट आहे की नाही. हे बघा, हे आपलं रत्नागिरी स्टेशन, तुम्हाला तर माहितीच असेल. आता बघू, हे तिघं इन्क्वायरी करायला गेलेत. आपल्याला मिळाली उद्याची तिकीट तर ठीक, नाही तर मंडेला जातील माझ्या घरातले. आणि बाकीची मज्जा मग आम्ही थोड्या वेळाने आता फिरायला वगैरे पण जाणार आहे. दुपारचं लंच वगैरे करून तुम्हाला दाखवू आम्ही कुठे कुठे फिरतो ते. मज्जा करूया एकत्र. हे बघा, हे आले तिघं पण. वाचवा. झाली का इन्क्वायरी? वाचवा. घरी जायचंय. ट्रेन नाही का? ट्रेन नाही वाटतं. काय आलं? गाडी घेऊन चाललो आता. हे विचारायची मांडवीला जायला. म्हणजे अजून एक
उसाचा ज्यूस. तुम्ही घ्या तिला. तुला? एक ज्यूस आहे थोडं तिला पाच ना नाही मग मला यावंसं वाटतं. आम्ही दोघं लस्सीवाले आणि ते दोघं ऊसवाले. आमचं काजल आज काय काय शॉपिंग केलीस? चिकन आणि मग कोथिंबीर आलं वगैरे. आम्ही घ्यायला गेलो होतो मच्छी, पण आता मच्छीचं दुकान पण बंद दुपारचं आणि आमची ती जेट्टी पण बंद. पूजाला खास करून जेट्टी बघायची आहे, ती आम्ही संध्याकाळी जाऊ. मग चिकन बघायला गेलो तर 2-3 दुकान बंद आणि होते तर त्यांच्याकडे 2-2 किलो. एवढं काय आम्ही खाणार नाही. मग आम्ही घेतलं एका मग 2 शेअर करून घेतले. बाजूला गिराईक त्यांनी घेतलं. आणि तिसरं म्हणजे भाजी काय नाही, भाजी वगैरे घेतली नॉर्मली. मग आता घरचे विचारतील कुठे गेलेला फिरायला. उशीर झाला आम्हाला, जाऊन आलं मला त्या जेट्टीवरती. आता आम्ही थांबलोय जरा रॅली स्प्रे घेतो. पूजा. आज पूजा बनवणार आहे आपल्यासाठी स्पेशल चिकन. कोणत्या स्टाईलचा? अंबरनाथ का बदलापूर? बदलापूर स्टाईल. हा छोटा का मोठा पाहिजे? मोठा हवा ना, मसाला. तर इकडे बघा तिने पहिला वाटण. इकडे तिने वाटणामध्ये काय काय केलं आहे? कांदा फ्राय केलाय आणि कोकोनट फ्राय केलाय थोडा. कांदा, खोबरा आणि काळी मिरी आणि लवंग पण आहे, दालचिनी पण, सगळं भाजून घेतलं. आणि इकडे टोमॅटो आहेत आपल्याला, खोबरा बिबरा सर्व आहे. आणि इकडे आपण 1 किलो चिकन आहे नेट. आज रेट 270. काय रे काजल? का नाही लागत? घर ऑलरेडी खूप सजवलेलं आहे. मग तुझी बहीण काय बनवते? चिकन. हां, सर्व रेडी करून दिलात काजल आणि मम्मीने सर्व आहे ना, जुनी आईनी. आता बनवते. इथे बघा आपण तेल घेतलं होतं सुरुवातीला. तेलामध्ये आपण किती टोमॅटो टाकले? 2 टोमॅटो. हे जर 2 टोमॅटो टाकले. आता हे टोमॅटो किती पण भाजायचं आपल्याला? नरम होईपर्यंत, म्हणजे त्याची साल अशी निघाली पाहिजे. आणि नरम झाल्यानंतर मग आपण हे टाकू. मसाला जो केला आपण तो टाकायचा ना, आणि मग ते चांगलं फ्राय करून घ्यायचं ना. बाकीची मंडळी कुठे आहेत काजल? काय? बाकीची मंडळी कुठे आहेत? आहेत बाहेर बसले. 2 आई आतमध्ये आणि 3 जेंट्स बाहेर बसले. इकडे आपण आपलं वाटण पण टाकलेलं आहे. मग आता ही ग्रेव्हीवाली होणार आहे ना. हो, आपण रस्सा करतो. आता आम्ही चिकन सोबत भात खाणार आहे, चिकन ग्रेव्ही भात. आणि मग काजल आपण कुठे जाणार आहे फिरायला? जाणार रत्नागिरीचे सगळे फेमस स्पॉट्स. हां, आज गाईड मी आहे आणि आज आमच्या माणसांना सर्वांना मी फिरवणार आहे. आपली गाडी बुक केलेली आहे. ती गाडी 3:30 वाजता येईल. आता 2:30 वाजले है ना. 7 ठिकाणी फिरवणार. 7 ठिकाणी 4 आता हे पण जायचं आहे मच्छीवाला. हां, जेट्टी पण जाणार. कारण पूजाला जास्त फिश आवडते, पण ती चिकन बनवते. जेटीमध्येच ठेवूया. आता इकडे ही व्हेज थाली. आमच्या घरी फक्त एकच व्हेज पर्सन आहे, ती म्हणजे माझी सासू. माझी आई हे ना. आमचे सर्व सासूरवाड आलेले आहे, म्हणजे सासूरला वाढ असं आहे ते. इकडे काय थालीमध्ये आपलं व्हेज थाली आहे. चला नाही, व्हेज थाली नाही बघत आम्ही नॉनव्हेज बघणार. इकडे चिकन बनतोय. व्यक्ती पण एवढा मोठा आहे. 2 आहेत ना ते. हां, आपल्या दोन्ही आहेत ना. कलर विच कलर डू यू वांट? लाल, हिरवा, पिवळा कोणता पाहिजे सांगा. रेड. ये तो KFC वाला हो गया टंगड़ी. KFC वाला भी इतना भी बड़ा मिलता है. नाही, हे जास्तच मोठे आहे. जाडजूड होती. हां, एकदम हेल्दी होती. आता इकडे मीठ. काय? खाता नहीं टाकायचं. मला नाही जमत हाताचं प्रमाण. इकडे मीठ टाकलेलं आहे. आता काय टाकायचं राहिलेलं याच्यात? आता पाणी एक गरम आणि पाणी. इकडे आम्ही गरम पाणीच टाकायचं. सोडा वडा टाकायचा ना. काय रे काजल, नाही. तू टाकते ना सोडा? नाही. आता ही बालडी फक्त फ्रीजमध्ये ठेवायची आम्हाला. हा काजल, हां बालडी फ्रीजमध्ये ठेवायची. नको.